त्यावेळेस त्याला कळतं की कंपायलर recognize that this is where I need to start main execution of program. बरोबर आहे की नाही आकाश? येस सर. त्याच्यानंतर खाली ज्यावेळेस माझा प्रोग्रामचा कंपायलर कर्ली ब्रेसेसच्या आतमध्ये मेन फंक्शन मध्ये जातो त्यावेळेस त्याला काय दिसतंय इथे प्रिंटएफ लिहिलेलं दिसतंय आणि त्या प्रिंटएफ मध्ये काय लिहिलेलं दिसतंय प्रिंटएफ मध्ये दिलेलं दिसतंय माय नेम इज संतोष. हे जे लिहिलेलं आहे माय नेम इज संतोष हे ऍज इट इज मला माझ्या आउटपुट स्क्रीनवर प्रिंट होणार. बरोबर आहे माझ्या आउटपुट स्क्रीनवरती प्रिंट होणार. आता हा जो सिंपल लॉजिक आहे प्रिंटएफ फंक्शनचा किंवा आपल्या कंपायलरच्या फंक्शनॅलिटीचा आपल्याला आज तेवढंच बघायचंय. तुम्ही काय करा हा प्रोग्राम तुमच्या लॅपटॉपवरती तुमच्या स्क्रीनवरती ऍज इट इज लिहा आणि त्याच्यामध्ये